तेजस बोल बोल. मित्रांनो आता पण कॉलेज कोकण काय बोल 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 बोल. कॉलेज कोकण. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आज फेरफटका मारायला जाता. फटका तेजस आहे, शिकाना आहे आणि जिगू आहे. तर आम्ही जातो चौघ जण दिप्याच्या इकडेच जातो भाताकडं. काय भेटताय काय बघता होता, तुम्हाला पण दाखवता आणि आम्हाला पण दाखवता. काय दाखवता काय सांग, आम्हाला पण दाखवता. काय दाखवता सांग. भात भात. पण भात लावलं नाही, नाचणी लावलं नाही. नाचणी दाखवतात ना. दिपेला बोलवले. काय दिप्याला बोले एवढं मारल तुला. तर मित्रांनो हा बघा साल का ते आहे बायले तो पलाला बोल. हा बघा केवढा आहे साल का ते बोलताय जुगू. हे पाणी आहे काय रे, थोडासा आहे. इकडं वरती उपील पण हा बघा पाणी बघा. कमी आहे. त्याच्या शिकान माग वावलेला अलब्या शोधायला आलेला. काय वावलेलाच नाही याच्यात. हा ना, दगडीला धरलीच म्हणून अटकला. ते कुत्तरबडीवर असतात आता. तू बघायलास काय हा खोटा बोलतोस. खोटा काय, मला तूच बोललाच नाही. तसंच मी बोलतो. तेजस कुठं किरवी पकडता. हा शेण उचल. तोंडात टाक. त्याविषयी आम्ही असं चांगलं चालवतो. तर मित्रांनो पुढं पुढं आलो आता दिप्याची गुरा बघा इकडं आहे. मारा हे पलाय. अरे नाही मारत मी, आता ना कोण मारणार नाही तुला. मी पलाय ठेव पाठी. हो मी पडलीन तो मार खा तू. आकाशात इकडं गवत पण कमी रुजला. एक आहे ती पण कुपन घातलं का काय, काय दिसतात बांधलेलं. बघताय बघ हा. माराय नाही ना बोलशी माराय. अरे मारे धाव नको, माराय नाही ना. अरे तो मग तसा तो गेला तो वासरू. हा बघा वासरू बघा मित्रांनो. त्या अंगावर या जा. तर मित्रांनो बघा होल काय पाणी पण नाही आहे. मस्त ऊन लागत आहे. माहिती आहे. नाचणी बघा मित्रांनो. होय तेजस. हा हा खाली कुठे जात आहे तुमचा आंब बघायला. आंब बघाय कलबा येत नाही. या चोंड्यात का नाही लावली नाचणी. तुम्ही बोलवली नाही. आपण पण होल बघायला जाऊया. आपण सगळे होल बघायला जाऊया. ही काय काकडी आहे. ही गुंजावला ही ते जातील आता खाली. हा मग आम्हाला घरात असेल.
तर 5 दिवसाला रानात आणले बघ धाबत काय झालं काय घेत सगळं आतमध्ये काय झालं ते हात कापला आहे बोट तुझ्या काय ते बसव आता औषध औषध आहे ही भांबरूड रे हा ह्याला पिल रे चिमट्या पिल अशा हातात औषध लाव औषध असं कावलं म्हणजे तुला तर तुझा औषध लागू झाला तर असा काय हातावर चाललं चोल हे भारी औषध आहे आता आपण व्हिडिओ बनवू त्याचा रस काढ रस रस निघाला ही काय ही बघ झाली ही काय झालं? कारली ही भोपळी झाली तिकडे फुलली भोपली झाला का नाही रस येऊ दे शिकवतो तुला असला पुन्हा औषध कापलं की तर मित्रांनो हा बघा भोपळा फुलतायत काला भोपळा आहे वाटतं तू चांगला काढ तो रस जेवतो का नाही का समजा 3 भाकऱ्या खातो बोलतो मी तर मित्रांनो हा बघा मिरच्या लावलेल्या आहेत आम्ही पण मिरच्या खातात तू खातस हा कोण इथं पण गुण जावं लांबुडी दत्ताली लांबुडी बघ कुठं लांब उडी नाही ती तिथं लावलेला आहे दोरी का मालवडी पसंद अरे पाय नको दे लताली लावलेली आहेत मालवडी बघा मिरच्या लावलेल्या तिकडे हा मामा पण जाय मला बघा किती काय काय लावलेलं आहे इकडे जाऊ का धावत तिथं पुढे हा जाऊ का धावत कुठं धावत जाणार आहेस इथं कशाला आत ना अरे कुठला असताय कुठं रस्ता नाही इथं बघ तू हात नको धरू माझा अरे काय मारतेस ना पाय नको देवा नाही पण पाहिजे चवलीच्या शेंगा ची झाडा आहे काय मग कुठे आहे अरे शेंगा नाही आहे, ते हे होतील तेव्हा होतील ना आज तुला ते कुठं होल बघा केलीस काय रे हा होल बघा नाही रे शिका लांब उडी अरे लांब उडी नाही आहे तुमच्या उडी तर मित्रांनो हा बघा भवरीची भाजी आहे पान बघा कसं असतं तिला अरे तिथं अशी दोरी लावलेली आहे नाही पिशवी आहे बांधलेली ती बघा भवरीची भाजी हा बघा भेंडा सगळ्या पोळ अरे रस्सी आहे ना कागदची हे बनलेली आहे काय रे काय ही रस्सी रस्सी आहे इकडे ये पायदेशीले रस्सी आहे रस्सी नाही याचे कागदचं हे आहे. पिशवी नाही मला ते वाटतं. पिशवीच आहे तोच पिशवीचा काकड्या मापला हे मोठ्यांच्या मग काकड्या गुंजावलं मापा तिकडे तिकडेच आहे वर मोठ्यांच्या घरात जाऊन आली तिकडे वरती पण आहेत तर अनु हा बघा तेरी हा बघा ते नाही ही तेरी तेरी म्हणजे काय तेरी म्हणजे तेरी माझी मोठी तेरी आणि मेरी काय विचारत याचं वड करतात माहिती आहेत ना ते तेरीचं नाही वड करत तेरी नाही हा काय हे हाय वडीची पानं आहे मग तो तेरी सारखीच आहात ना मग इतकी मोठी मोठी ते कळत नाही तुला
कसा लावला तुला असा लावू वाटतं दिलं ना नाही तर कशा बांधा दिला असता त्याच्यात चंद काय पिलवं नाही या विषयात समोर दिसलेला बोल भाई तू पकडायची त्याला त्या खाणीवर काय इथून पकडायला जाणार काय आपल्याला कशाला हितनं हा ही समोर खाणे आहे ही आहे ना दिसतंय तिथेच होता तिकडून आला त्या साईड त्या सपाटात आहे ना आहे त्या पुढच्या आता हम्म. डीपी आहे बघ डीपी हो तिथं तिथं बसला असता खाली गप्पा तिकडं आहेत मोर लांडोर पण आहेत गप्पा बसायचा तो मोठा चपट्यावाला आहे ना तो किती होतं त्या दिवशी माहिती आहे ना हो, लांडोर 2 मोर 2 3 4 5 6 25 30 होतील त्या मोराचा मोठ्याचा किती होते एक मोठा तुला बसायला लागेल तिथे त्यासाठी लय. 2 लांडर 2 कोंबडे काय किती होतं. त्या मित्रांनो हा बघा गेट बंद करून ठेवलं नाही पहिले हिकडनं शाळेत जायची आता वरनं जातात काय रे परवा मला काय माहित इकडं आहे तर मित्रांनो ही बघा तेरी ही ह्यांची भाजी करतात ह्या पानांची ही बघा ती बघा खाली पण आहेत हम्म. लावून तुला नाही लागत खास काय ने ते टिपकवालं नको घेऊ सगळं टिपकवालंच आहे नाही दुसरं बाय चांगलं हे त्यांच्या दोघांना 2 असंच काढून ठेवत आहे चिकनला होतील या तिकडं पण आहेत तिथं पण आहेत खाली माहिती आहे रे बाबा सकाळचं आलं बोला खाली हलू ना तर दनाकशील आडवा आता होतच पण वाचला जरा बाबू इथं पण कुठेतरी बघितली कुठे इथं मगच दगड सरसरी काय काय मरमरीत केला ना ती मी काय इथे 2 पानं ए बापाजी बघ हम्म, कुठून थांब. आणलंय. हा ती बघ हे बोलला बघितले वाढलंय कोकोमा कोकोमा जाय काम कराय ना कोकम कोकमी आहे कोकमी आगे शिकान कोकमीची पानं खाताय बाई मसाल्यासोबत खायची मीठ मसाल्यासोबत मित्रांनो हा बघा खाताय तुझ्या पहिले खाऊन झालं काय फानच घेतलीस का काय नाही तुझ्या अगोदर आम्ही खाल्ली आहो नाही तू आताचा पोर आहेस नाही आम्ही कधीच आहो काय इकडे काकडी आहे का काही नाही काहीच तर मित्रांनो बघा इकडं पण नाचणी लावलेले कृष्णा बाबांची आहे वाटतं दाखव रे जास्त नाही वाईट
कवलाडीकडे काढली होती. मित्रांनो ही बघा डांगीची भाजी. पान बघा कसा आहे तिचा. तर मित्रांनो हे बघा कोकणात राहत असेल ना त्यांना सगळ्यांना माहिती असेल ही पालक भाजी मला नाही आणि माहित, रानातली मी भाजी. बघितली नाही. अजून आहेत भाज्या. मला नाही माहिती कारण की मी आता होती तिकडे. आता कुठे घरातनं बाहेर पडतेस काय ते बघशील. अरे, पावसाळ्यात जोरात धान. का? येतात. पाऊस आला तर धाव तू मला उचलून घे. नाही कुठे ना माझा मोबाईल? तर मित्रांनो आता पाऊस येत आहे. इथं काय आणलाव पण नाही येताना. बाई इथं काय लागत नाही पाऊस. तर मित्रांनो पाऊस आला आहे. रिमझिम रिमझिम. तर पावसाळ्यात आम्हाला कविता आहे रिमझिमची. काय हिंदीला जेव्हा पाऊस जाऊ दे आम्ही करत असतो. हिंदीला कविता हिंदीला कविता अर्धी तरी पाठांतर आहे. प्लीज तुम्हाला प्लीज प्लीज. माई अम्मा गाडीत वासरू कुठे आहे रे. चला आता तर धावत मित्रांनो आता घरी जाता. व्हिडिओ संपवता. तुम्हाला आवडली असली तर लाईक करा. शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका. सरप्राईज नाही. तू नाही जाऊन तर सबस्क्राईब करा. काय तो आहे तो बोल. अम्मा चला मित्रांनो बाय टाटा. टाटा. तर नंतरच्या व्हिडिओत भेटू रिटर्न. बाय बाय.